नमस्कार, आपण सर्वांचे सुपर वैशू कुक हाऊसमध्ये स्वागत आहे। आज आपण मसाला मॅगी बनवणार आहोत। मसाला मॅगी बनवण्यासाठी ते सर्वात अगोदर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे। तेल घातल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा बटरही घातलेला आहे। बटर चांगले वितळल्यानंतर यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहे। जिरे चांगलं फुलल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेले कांदा घालायचा आहे। त्यानंतर 1 टोमॅटो यामध्ये बारीक कट केलेला घालायचा आहे। त्यानंतर इथे मटार घेतलेला आहे, तर मटार यामध्ये घालायचा आहे। त्याला आपण 2 ते 3 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं आहे। तर झाकण बंद करून आपण याला आता 2 ते 3 मिनिटे चांगलं मऊ होऊ देणार आहोत। तर इथे आपले आता मटार, टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ झालेला आहे। त्यामध्ये आपण 1 टीस्पून धने पावडर घालायचे आहे। अर्धा टीस्पून यामध्ये हळद घातलेली आहे। 1 टीस्पून यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि मसाले चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत। त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ घालताना थोडं कमी घालायचं आहे, कारण मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे यामध्ये आपण थोडं मीठ कमीच घालायचं आहे। त्याला आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घातलेलं आहे। तर आता इथे पाण्याला आपण चांगली उकळी काढून घेणार आहोत। तर इथे आपल्या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे। तर इथे मी 2 मॅगी बनवून घेणार आहे। तर इथे मी यामध्ये 2 मॅगी घातलेल्या आहेत आणि त्याला चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। आणि 4 ते 5 मिनिट आपण याला चांगलं शिजवून घेणार आहोत। शिजून घेतल्यानंतर यामध्ये आपण मॅगी मसाला घालायचा आहे वरतून। मॅगी मसाला घातल्यानंतर त्याला चांगलं एकदा मिक्स करायचं आहे आणि परत 1 ते 2 मिनिट आपण याला शिजवून घेतलेलं आहे। तर इथं आपली मॅगी आता बनवून तयार झालेली आहे। तर आपण आता सर्व करण्यासाठी घेणार आहोत। तर इथे मी थोडंसं गार्निशिंगसाठी याच्यावरची चीज घातलेलं आहे। तर तुम्हाला हा मॅगीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।